नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। सर्वात अगोदर आपल्याला आणि आपल्या पूर्ण परिवाराला होळीच्या खूप साऱ्या रंगीत शुभेच्छा। होळी हा आपला पारंपरिक सण, परंतु पूर्वी लोक ऋतू बदलानुसार आहार, दिनक्रम, वापरातील वस्तू बदल करून घेण्यासाठी याच दिवसापासून सुरुवात करत असत। होळीला रंग खेळण्याची प्रथा फार पूर्वीपासून आपल्याकडे आहे। पूर्वी लोक पळसाच्या, गुलाबाच्या फुलांपासून रंग बनवून त्या रंगाने होळी खेळत, कारण हे रंग उष्णतारोधक आणि शरीरात शीतलता निर्माण करणारे असत। परंतु काळानुरूप या सणाचे स्वरूप पूर्णपणे बदलून गेले आणि उपायकारक असणारे सण अपायकारक ठरण्यास सुरुवात झाली। असो, परंतु आपल्याकडे असणारे सर्व सण हे खूप उपयुक्त आणि चांगली शिकवण देणारेच आहेत, त्यामुळे हे सण योग्य त्या पद्धतीने साजरे व्हायलाच हवेत। होळी हा रंगांचा सण, लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप आवडीचा, परंतु रंग खेळताना कोणताही अपाय होणार नाही याची काळजी नक्की घ्या। आज आपण याबद्दलच सविस्तर माहिती पाहणार आहोत। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबत असणारा बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा। त्वचेची काळजी। रंगांमुळे त्वचा कोरडी पडणे, काळवंडणे, पुरळ येणे, रॅश येणे असे त्वचेचे त्रास होऊ शकतात। रंग जर चांगल्या प्रतीचे नसतील तर असे त्रास नक्कीच होतील। रंग वापरताना शक्यतो नैसर्गिक रंग वापरा, म्हणजे असे त्रास कोणालाही होणारच नाहीत। रंग शक्यतो पाण्याशिवाय म्हणजे कोरडी होळी खेळा। असे रंग जास्ती प्रमाणात त्वचेवर टिकले जात नाहीत। रंग खेळण्याच्या अगोदर त्वचेला व्यवस्थित मॉइश्चरायझर लावा, म्हणजे त्वचेला जास्ती नुकसान होणार नाही। त्वचा कोरडी असेल तर रंगांची ॲलर्जी खूप लवकर होते। मॉइश्चरायझर ऐवजी आपण खोबरे तेल लावू शकता, यामुळे त्वचेचे संरक्षण होते आणि रंग व्यवस्थित निघायलाही मदत होते। त्वचेवरील रंग व्यवस्थित निघण्यासाठी कोमट पाण्याने धुवून घ्या व त्यानंतरही त्वचेवरती मॉइश्चरायझर लावा। केसांची काळजी। त्वचेप्रमाणे केसांची काळजी घेणं खूप गरजेचं असतं। केसांवरही रंगांचे दुष्परिणाम होऊ शकतात। केसांना भरपूर प्रमाणात खोबरेल तेल लावा आणि नंतर ते कोमट पाण्याने केस स्वच्छ धुवून घ्या। लहान मुलांना शक्यतो डोक्यावर रंग टाकला जाणार नाही याची काळजी घ्या, म्हणजे रंग डोळ्यात, नाकात, कानात जाणार नाही। रंग तोंडात, नाकात, कानात, डोळ्यात जाऊ नये म्हणून काळजी घ्या। लहान मुलांना शक्यतो एकट्याने सोडू नये, घरातील मोठी व्यक्ती सोबत असेल तरच रंग खेळायला सोडा। कान, नाक, डोळे, तोंड आणि डोक्यावर रंग टाकला जाणार नाही याची खबरदारी घ्या। रंग कृत्रिम किंवा नैसर्गिक असले तरी या गोष्टीमुळे अपाय होऊ शकतात, त्यामुळे काळजी घेणं खूप योग्य आहे। शक्य असल्यास गॉगल्स, कानात कापसाचे बोळे घाला, म्हणजे सुरक्षितता आणखीन राहील। होळीसाठी नैसर्गिक रंग कसे तयार करायचे याचा व्हिडिओ उद्याच्या भागामध्ये पोस्ट केला जाईल। पूर्ण कपडे घाला। बाळाला पूर्ण कपडे घाला, म्हणजे पूर्ण हात, पाय झाकले जातील। पायात सॉक्स घाला, डोक्याला टोपी घाला, गॉगल घाला, म्हणजे रंगांचा जास्त परिणाम त्वचेवरती होणार नाही। बाळाचे कपडे जर ओले झाले तर लगेचच बदला, म्हणजे थंडी लागणार नाही आणि त्यामुळे सर्दी कफासारखा कोणताही त्रास बाळाला होणारच नाही। नैसर्गिक रंग आणि कोरडी होळी खेळा। नैसर्गिक रंग हे कोणतेही अपाय करत नाहीत, त्यामुळे नैसर्गिक रंगाचा आग्रह धरा। हे रंग शरीरावरून सहज निघून जातात। घरच्या घरी नैसर्गिक रंग कसे तयार करायचे आणि होळी झाल्यानंतर त्वचेवरील रंग, केसांमधील रंग कसा काढायचा याबद्दलचे व्हिडिओ चॅनलवरती येणार आहेत। कोरडी होळी खेळा। पाण्याचा अपव्यय करणं हे हितकारक अजिबात नाही। यातून मुलांना आपण ही चांगली शिकवणही देऊ शकतो, त्यामुळे पाण्याचा अपव्यय शक्यतो टाळा। अगदी लहान बाळ म्हणजे 1.5 वर्षापर्यंतच्या बाळाला शक्यतो होळीचे रंग अगदी कमी प्रमाणात लावा आणि त्यापेक्षा थोड्या मोठ्या बाळांसाठी हे प्रमाण मर्यादितच असू द्या। आहार। बाळाला बाहेर जाताना त्याचे पोट व्यवस्थित भरेल याची काळजी घ्या। बाळाला खूप जड आहार न देता पोट भरेल, जड होणार नाही आणि त्वरित ऊर्जा मिळेल असे आहार नक्की द्या। शिरा, खीर, फ्रूट ज्यूस, मिल्कशेक हे पदार्थ बाळाला आपण देऊ शकतो। बाहेर जाताना पाणी अवश्य सोबत ठेवा। रंग खेळून आल्यावर बाळ जेव्हा आंघोळ करून स्वच्छ होईल तेव्हा त्याला पोट व्यवस्थित भरेल आणि हलका आहार द्या आणि बाळ भरपूर दमलेले असते, त्यामुळे त्याला दुपारची विश्रांती अवश्य द्या।
बाळाच्या त्वचेवरील रंग काढण्यासाठी त्वचा जास्ती रगडू नका, त्यामुळेही त्वचेला इजा होऊ शकते. त्वचेवरील रंग व्यवस्थित काढण्यासाठी 3 प्रकारचे उटणे कसे तयार करायचे याबद्दलचा व्हिडिओ आपण या चॅनलवरती पाहू शकता. अशा प्रकारे एक अगदी सुरक्षित होळी खेळा, म्हणजे आपल्या या सण खूप आनंददायक आणि रंगीत होईल. सुजान संगोपन परिवारातर्फे तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सुजान संगोपन या चॅनलवरती आपण नैसर्गिक रंग आणि त्वचेवरील रंग कसे काढायचे याचा व्हिडिओ सुजान संगोपन या चॅनलवरती आपण आपल्या बाळासाठी विविध माहिती पाहू शकता, जसे की लहान मुलांसाठी काय आहार असावा, लहान मुलांची प्रतिकारशक्ती कशी वाढवावी, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी काय करावे, बाळांचे वेगवेगळे खेळ, लहान मुलांसाठीची खेळणी, तसेच गरोदरपणात बाळांची काय काळजी घ्यावी, आजारपणात कशी काळजी घ्यावी, तसेच लहान मुलांच्या बाबतीतील सर्व लहान सहान गोष्टी आपण या चॅनलवर जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्या काही शंका प्रश्न असतील तर ते देखील आम्हाला नक्की कमेंट करा. आम्ही आपल्या शंकांचे निरसन करण्याचा नक्की प्रयत्न करू. या चॅनल संदर्भात आपल्या काही सूचना, प्रतिक्रिया आणि कल्पना या आम्हाला कायम मार्गदर्शक ठरतील. सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या विकासासाठी आवश्यक अशी सर्व माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे सुजान संगोपन या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा.